नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आज उन्हातनं कंटाळा पण आला आहे। पोरं बोलतात पतंग उडवायचा आहे, पोरं उडवत आहेत। अजून संक्रांतीला टाईम आहे भरपूर, तरी आता उडवत आहेत। तुम्हाला दाखवतो उडवत आहेत ते बघा, अटकवलेली पण आहे बघा, काजू चढलाय इथल्या अटकले। तर मित्रांनो, हा बघा पतंग रिटर्न बांधताय, अटकली ती तुटली। हा बघा डोरेमॉन, बघा डोरेमॉन इथंच गुतवशील, सगळ्यात दोरा इथंच आहे, टकल्यात टाकील। मित्रांनो बघा कसा उडवताय, उडव। ते काय करतायत रे वर? काय माहिती करतोय। हा जी पतंग बघ कशी उडताय। त्याची पतंग बघ। अरे उडू दे तो, तेजस उडव उडव, तू उडव। अजून महान शास्त्री पकडू नको। गुतावली गुतावली गुतावली। सोड तू, सोड फिरकी खाली सोड। अबे चल कापून दाखव, काप काप काप। लाश वरती गेली का तू उडव, मग आतमध्ये बांधलायस ना, काय नाही चला खालती घेते ना, ए बांधलाय की नाही? अरे थांब थांब, बांधलेला काय दे उडवायला। काटा अजून दे, अजून देस वरती थांब, थांब दे, थांब दे, थांब दे, थांब अजून वरती जाऊ दे। बांधलेली आहे का वरती? काय बांधलेली आहे का? गेली सोडत जा, मी बघता। आरामात सोड, वरती सोडू दे। तू वरती सोडत जा बघा। असू दे, थांब रे, बंद उडव वरती शेक। सोड धागा, सोड, थांब रे, त्याला उडू दे ना। चल चल पुढे चल। ए पेंदा दे, त्याला उडवायला दे। मला का उडवायला देत नाही? हे असू दे रे, असू दे। कार आता काय झालाय? फक्त अरे तो दोरा तोडतील एवढा पाठी घेतो तो। फक्त वाढायचं काम करत। आता बघ कुठं पाठवतो ती। ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, अरे जाऊ दे ना। अरे इकडे घे, हे मोड मोड मोड। अशी कापली तर खाली आहे, तू खाली आहे नाही, त्याला वरती जाऊ दे। सोड तू, जाऊ दे, थांब दे इकडे, तू सोडून पाठील दे फक्त। अरे मी सोडला शाप। मी बोलायला आता घेता काय म्हणून घेतोय का? ए इथं दे सुट्टू, माय मी बघ किती उडवले। उडवले जाऊ दे, अरे तिकडे काय बाबा।
टिचकी दे टिचकी दे. अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे घुसव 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 याला घुसव. अरे तू पाल याला. अरे फाल फाल. तू खाली नको जाऊ. अरे बेलास आता खेच खेच खेच. अरे थांब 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 खेच खेच. त्याला साप हे भागात कुठं आहे अरे एवढा ढिला झालाय ना काय कळलाच नाही मला सोड तू फेक अरे अरे अडकला मी त्या धाग्यात वेगळं तू काढ तू पाय. सोड सोड आता धागा सोड वर. धागा सोडतोय मी. अरे मला पण पतंगीचा आवाज येतो खाली उतरवतोय. हा बोलला खाली. ए खाली कशाला उतरवत चढव जाऊन दे. डॉक्टर येतो ना कापल तू. ए उडव उडव. तिच्या धागा सोड धागा सोड. उडव. जाऊ दे धागा. जाऊ दे बांधलेला आहे गे बघ. काय बांधलेला वाटतं. सोड धागा सोड तेजस. गाडीवाला थांब. वड, वड, वड. जाऊ दे, गाडी जाऊ दे. गाडी जाऊ दे थांब. कार आहे साईडला ये. फोर व्हीलर आहे थांब. तेलेवाडी आंबडवे इकडे सरळ लेप मारायचा आहे. पकड बघत ही पकड. हे ना उडव. अरे नाही गेली खाली. थांब थांब थांब. हवाईट गोल ये थांब थांब थांब. काय गुंडलता तुम्ही कधीपासून तवची मी ढगाच टेकून आला असता पृथ्वीला. पृथ्वीच्या भाड्यात अरे इकडे आहे ना. थांब 2 मिनिटं थांब. आता काय धागा कमी आहे. 2 मिनिटं थांब 2 मिनिटं. हे बघ रे कुणाची तुटत ती. आहे तो टाक पूर्ण. नाही येणार नाही तसं येणार नाही. तो आपल्याला घेऊ शकतो. त्याला तुझा काय झालं माझी पतंग ही पकड फक्त. फिरकी पकड. धागा तुझी ही पकड फक्त. आणि असं खेच खाली. खेच. अरे खाली असं खेच, खेच असं रे. नको करू. हा काय करतो असा. अब डोक्यावर आली डोक्यावर बघ उडली की नाही तुझी? सरळ उडवले सरळ मी सांगितली टेक्निक म्हणून हे उडली मार की तू नाही? वाढवले मला दे वाढव आता. हे तेच मी सांगितलं ना तिथनं असं करायचं. नाही तर अशी खेच खाली. पकड. त्याच्या लेगच्या वरतीच. बाजू ये अरे आता मला लावताना येत नाही पहिलं कापताना येत नाही फक्त करायला काम आहे. हा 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 अरे घे काय अरे घे ना तू असा इकडे घे तू. वरती जाते अजून. असा करता तिकडे देतो. दिले दिले बस आम्ही टॉपला येऊ दे येऊ दे तिकडे शिकायचं एक अडशी आडवी सोडली ना हे कापू शकतात घे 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 घे. अरे इकडे ये ना बघ तू. माझी पतंग बघ किती वरती गेली. म्हणजे तुझी. येऊ दे. हे मी उडवू काय.
फक्त येऊ दे अजून लेवलला. ए दाब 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 अरे दाब अरे दाब. हो बरोबर आता बरोबर. ए सोड सोड आता आता घे आता उडवा एवढं शेजात तो बघ हालती वरान वरान आशी आण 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 डायरेक्ट आण अरे आण काप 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 घे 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 घे. अरे वाचली रे वाचली. थांब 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 थांब. त्याच्या धागा सोड तू गेली तरी तुझी ए थांब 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 आता नको. ए ती बघ गार गार गार. आता हे बघ. ए वरती उडव वरती घे उडू आता कापू नका. थांब थांब जरा लिफ्ट दिली. ए उडू हे नको घेऊ. फाईट चालू आहे इथं. हे गार तिकडे दे. उडून दिलेल्या मधून पटकन उडली. केवढी रे उडले. धाग्यात गुतावते. इथनं 100 मीटर पण नाही आहे. खालती खालती नको घेऊ आता निघू. ए अरे माझा पाय. एकदाच खाली टच करू हे कशी रे खाली उतर. लांब असू दे आम्ही नाही जाणार गेली तरी हिथंच पडल. ओय ही पकड ही पकड. अरे बेलास. अरे इकडं आहे. अरे पोलात अटकली पोलात. येच असं की अरे खेळण्यावाली आता. आपले अरे दोरा निघाला तू सुटला. आपली बघ धागा तुटलाय. कापले. धागा तुटलाय. तो उडवताय बघ कुठला. अरे घेत आता घेत डायरेक्ट घेत. केस नाही टाके बांध आम्ही काजू बेला धागा एवढा लिहिला मी फॉर्मला घे खाली घे. परत आला त्या धाग्यात अरे मेला रे इकडं सोडायला लागतं. हा टाकली वाटत. हा खाली ठेव खाली ठेव. खाली तसा जोश आलाय आता. जोस कुठला आलाय. हा बघ आता मला जोस आलेला ना वरती उडवायची मग. करायची होती मजा आली. एक काप जस रवणला आता धागा नसता भेटला ना.